हॅलो एव्हरीवन, सगळ्यांना माझा नमस्कार. माझं नाव मिताली जोशी आणि मी एक ब्युटी ब्लॉगर आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नॅचरल सॉफ्ट स्मोकी आय शॅडो कशी करायची हे दाखवणार आहे. म्हणजेच ही गेलेली आय शॅडो कशी दाखवायची हे मी दाखवणार आहे. तुम्हाला दिसत असेल ही आय शॅडो अगदी सॉफ्ट स्मोकी आय शॅडो आहे. स्मोकी आय शॅडो म्हणजे सपाट काळा रंग लावून केलेली आय शॅडो नव्हे, तर डार्क कलर वापरून ग्रेडेशन तयार करून केलेली आय शॅडो. तर आज मी तुम्हाला बेसिक 3 रंग वापरून ब्राऊन स्मोकी आय शॅडो कशी करायची हे दाखवणार आहे. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात आधी मी मेबेलिनचं फिट मी कन्सिलर घेतलेला आहे, कारण आपल्या डोळ्यांवर खूप अनइव्हन स्किन टोन असतो आणि टेक्स्चर सुद्धा असतं, ज्यावर आय शॅडो समानतेने नाही बसत. याचसाठी आपण कन्सिलर वापरतो. त्यानंतर मी कन्सिलर सेट करणार आहे कॉम्पॅक्ट पावडर वापरून. आपण जर का कन्सिलर सेट नाही केलं तर आय शॅडो सगळी कन्सिलरला चिकटेल एकाच ठिकाणी आणि व्यवस्थित ब्लेंड नाही होणार. कॉम्पॅक्ट पावडरनी ब्लेंडिंगसाठी एक सॉफ्ट सपाट बेस मिळतो. त्यानंतर मी एक फ्रेश ब्रश घेऊन आय शॅडो पॅलेटमधली सगळ्यात लाईट शेड घेऊन माझ्या क्रीज लाईनच्या खाली अप्लाय करणार आहे. जिथे आपला आयब्रोचं हाड संपतं तीच आपली क्रीज लाईन. सो मी सगळं आय शॅडो माझ्या क्रीज लाईनच्या खाली अप्लाय करणार आहे, क्रीज लाईनच्या बाहेर नाही अप्लाय करणार आहे. त्यानंतर मी एक तिरका ब्रश घेणार आहे आणि आय शॅडो पॅलेट मधला डार्क रंग घेऊन फक्त माझ्या डोळ्यांच्या कोपऱ्यांवर अप्लाय करणार आहे. लक्षात घ्या, कोपऱ्यांवर अप्लाय करताना मी व्ही शेप मध्ये हे आय शॅडो अप्लाय करणार आहे, ते सुद्धा माझ्या क्रीज लाईनच्या खाली किंवा क्रीज लाईन वर. क्रीज लाईनवर अप्लाय करताना मी पूर्ण डोळ्याच्या आतपर्यंत नाही डार्क कलर अप्लाय करणार आहे, फक्त डोळ्याच्या मध्यभागेपर्यंतच तो डार्क रंग अप्लाय करणार आहे आणि व्यवस्थित ब्लेंड करणार आहे. तुम्हाला ब्लेंडिंग अगदी हलक्या हाताने करायचं आहे आणि डार्क रंग घेताना सुद्धा अगदी हलक्या हाताने तो डार्क रंग कोपऱ्यात अप्लाय करायचा आहे. मला या रंगाची इंटेन्सिटी थोडी कमी वाटते, म्हणूनच मी आणखीन प्रॉडक्ट घेऊन ते माझ्या कोपऱ्यावर अप्लाय केलेलं आहे. ब्लेंडिंग झाल्यानंतर जर का तुमच्या क्रीज लाईनवर एक शार्प लाईन दिसत असेल तर ती लाईन तुम्हाला डिफ्यूज करायची आहे. यासाठी तुम्ही तुमच्या पॅलेटमधला लाईट रंग घेऊन परत त्या लाईनवर ब्लेंडिंग करू शकता आणि ती लाईन डिफ्यूज करू शकता. त्यानंतर मी ब्लॅक आय शॅडो एका शार्प ब्रशवर घेऊन माझ्या लॅश लाईनवर लावलेला आहे. तुम्ही आयलायनर सुद्धा लावू शकता, पण स्मोकी आयसाठी युजली थोडंसं स्मज्ड आयलायनरच छान दिसतं. त्यानंतर मी डार्क कलर घेऊन माझ्या खालच्या लॅश लाईनवर लावलेला आहे. याला सुद्धा तुम्ही काजळ यूज करू शकता, पण मला खूप डार्क रंग नको असल्याने मी ब्राऊन कलर घेऊन खाली काजळ लावलेला आहे. त्यानंतर मी एक शिमर शेड घेऊन माझ्या डोळ्याच्या आतल्या कोपऱ्यावर अप्लाय केलेली आहे. शिमर शेड तुम्हाला पुसण्याच्या ऍक्शननी नाही तर डॅबिंग ऍक्शननी अप्लाय करायची आहे. तुम्हाला जर का शिमर शेड नको असेल तर तुम्ही ही स्टेप पूर्णपणे स्किप सुद्धा करू शकता. कशी वाटली तुम्हाला ही आय शॅडो? शेवटची स्टेप म्हणजे फक्त पूर्ण मेकअप केल्यानंतर आपण अंडर आईजला जे आय शॅडो लावलंय ते थोडंसं लाईट होऊ शकतं, कारण की आपण कन्सिलर आणि फाउंडेशन लावतो. सो शेवटी सगळा मेकअप झाल्यानंतर तुम्ही अंडर आय थोडेसे आणखीन तुमचे डार्क करू शकता. आणि मी खरं ट्युटोरियलमध्ये मस्कारा दाखवायचा राहिला आणि आय ऑलवेज फॉरगेट मस्कारा. मी नेहमी मस्कारा विसरते मेकअप करताना. सो मी शेवटी फक्त मेबेलिनचा हा हायपरकर्ल मस्कारा वापरलेला आहे. आणि मस्कारा लावून झाल्यानंतर मी तुम्हाला एक सिक्रेट स्टेप दाखवणार आहे. जेव्हा पण तुम्ही स्मोकी आय शॅडो करता तेव्हा आय शॅडोला एक कम्प्लीटनेस येतो. त्यासाठी मी काय करते, बेसिकली तुमची कुठलीही काजळ पेन्सिल तुम्ही घेऊन जी वरच्या आयलॅशेसची वॉटर लाईन आहे तिथे लावायची. सो मी युजली आरशात बघून ती लाईन लोकेट करते आणि वर बघते आणि फक्त ती पेन्सिल फिरवते. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही खालच्या वॉटर लाईनवर सुद्धा लावू शकता. मी युजली पूर्ण नाही लावत, पण फक्त थोडंसं कोपऱ्यात लावते. सो ही होती आपली स्मोकी आय शॅडो. तुम्हाला कशी वाटली हे मला कॉमेंट सेक्शन मध्ये नक्की सांगा. मला असं वाटतं ही स्मोकी आय शॅडो अगदी सोपी आहे आणि तुम्ही थोड्याशा ओकेजन्सना ही स्मोकी आय शॅडो वापरू शकता. तुम्हाला जर का ह्याची इंटेन्सिटी आणखी जास्त पाहिजे असेल तर तुम्ही सेम टेक्निक वापरून दुसरे रंग वापरून सुद्धा सेम स्मोकी आय शॅडो करू शकता.
अगदी सोपी टेक्निक आहे आणि तुम्ही सुद्धा घरी नक्की ट्राय करा. तुम्ही जर का ही टेक्निक घरी ट्राय केली असेल आणि इंस्टाग्रामवर टाकलेली असेल तर मला टॅग करायला विसरू नका. माझं इंस्टाग्राम हँडल मी इकडे दिलेलं आहे. सो मी इंस्टाग्रामवर युजली बरेचसे प्रॉडक्ट रिव्ह्यूज किंवा छोटे छोटे मेकअप हॅक्स असे टाकत असते रील्समध्ये किंवा पोस्टमध्ये. तर तुम्हाला या विषयांमध्ये इंटरेस्ट असेल तर मला इंस्टाग्रामवर सुद्धा जरूर फॉलो करा आणि मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच भेटेन. लॉट्स ऑफ लव्ह अँड हॅपीनेस फ्रॉम मी टू यू. बाय.